एक ब्रेकिंग बातमी आहे, ती आहे खंडाळा लोणावळ्याजवळची. लोणावळ्याजवळच्या खंडाळा रेल्वे स्टेशनजवळ एक मालगाडी ट्रॅकवरून खाली उतरली आहे, त्यामुळे इथे वाहतूक काही विस्कळीत झालेली आहे. मालगाडीचे 7 वॅगन ट्रॅकवरून उतरलेल्या आहेत आणि त्यामुळे 100 ते 150 मीटर लांबीच्या रेल्वे रुळाला फटका बसला आहे. रूळ उखडले गेले आहेत, एकतर विजेचा खांबसुद्धा ट्रॅकवर पडलेला आहे. 4 वाजण्याच्या सुमाराला हा अपघात झाला आहे, त्यामुळे मध्य रेल्वेची मुंबईकडून पुण्याकडे जाणारी मिडल आणि डाऊन लाईनवरची रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. आता ही वाहतूक पुन्हा पूर्ववत सुरळीत केव्हा होईल याचा अंदाज बांधणं सध्या तरी कठीण जात आहे, कारण मोठा अपघात आहे. 7 वॅगन ज्या आहेत त्या ट्रॅकवरून खाली उतरलेल्या आहेत आणि त्यामुळे इथल्या रेल्वे रुळाला फटका बसलाय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अनिस शेख. अनिस, काय नेमकं आत्ताची परिस्थिती आहे, कसं यामध्ये किती वेळ लागू शकतो याबद्दल काही सांगितलं जात आहे रेल्वेकडून? खंडाळा रेल्वे स्टेशन जवळ मालगाडी जी आहे ती ट्रॅकवरून खाली उतरलेली आहे. जे मालगाडी तिचे 7 डबे जे आहे ते रुळावरून उतरले असल्याने 100 ते 150 मीटर लांबीचं जे रूळ आहे ते संपूर्णपणे उखडलेलं आहे. एक विजेचा खांबही रुळावर जे आहे तो पडलेला आहे. मुंबईकडून पुण्याकडे येणारी जी रेल्वेची जी सेवा आहे ती संपूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. 4 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालेला आहे, परंतु अद्याप तरी रेल्वे प्रशासनाकडून जे आहे रेल्वे सेवा केव्हापर्यंत पूर्ववत होईल हे सांगणं अद्याप कठीण आहे. आणि सर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आणि आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी याबद्दलची माहिती घेत राहू. पण आपण बघतोय पूर्णपणे जी मुंबईकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक आहे ती आत्ता तरी विस्कळीत झालेली आहे आणि काम इथल्या दुरुस्तीचं सुरू आहे.